केशवनगरातून नवदुर्गा भजनी मंडळाची गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त दिंडी. संत गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त केशवनगर येथील नवदुर्गा भजन मंडळाच्या वतीने 5 फेब्रुवारी रोजी भक्तिमय वातावरणात दिंडी काढण्यात आली. या दिंडीचे यंदाचे 3रे वर्ष असून परिसरात मोठ्या उत्सवात आणि भक्तिभावाने आयोजन करण्यात आले होते. दिंडीची सुरुवात संत गजानन महाराज मंदिर येथून करण्यात आली असून ती विसावा परिसरापर्यंत नेण्यात आली. दिंडी दरम्यान गजानन महाराजांच्या नामघोषाने परिसर दुमदुमून गेला. टाळ मृदुंगाच्या गजरात भजन, गजर आणि अभंग सादर करण्यात आले. नवदुर्गा भजनी मंडळाच्या अध्यक्षा सौ दुर्गा ज्ञानेश्वर महाले यांच्या नेतृत्वाखाली मंडळातील सुमारे 25 महिला सहभागी झाल्या होत्या. याशिवाय लहान मुले व पुरुष भक्तांचाही दिंडीत उत्स्फूर्त सहभाग होता. या भक्तिमय उपक्रमामुळे परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झाले होते. युवा क्रांती न्यूज साठी चेतना खेते, शेगाव.